नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 9वी विषय मराठी पाठ 13वा थोडं आ भारनियमन करूया. आज आपल्याला या पाठाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर व्यवस्थित आणि काळजीपूर्वक करायचा आहे. स्वाध्यायाच्या शेवटी गृहपाठासाठी प्रश्न विचारला जाईल, त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पाहायचा आहे, तसेच या पाठाचे 2 ते 3 वेळा वाचन करायचे आहे. स्वाध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी आपण थोडक्यात या पाठाची प्रस्तावना पाहूया. त्यामुळे नेमका हा पाठ कशावर अवलंबून आहे, लेखकाने नेमके काय सांगायचे आहे हे आपल्या लक्षात येईल. तर लेखिका मंगला गोडबोले, जन्म 1949, प्रसिद्ध लेखिका अशी घर अशी माणसं, कुंपण आणि आकाश, सहवास हा सुखाचा, अळवावरचे थेंब, सोपत, भलबुर, आरंभ इत्यादी लघुकथा संग्रह, गोंदन ही कादंबरी, निरू आणि नेहा हे बालसाहित्य प्रसिद्ध. आता या पाठामध्ये नेमके लेखिकेला काय सांगायचे आहे ते बघा. वरकरणी गमतीदार मात्र अंतर्यामी विचार करायला लावणारा हा लेख आहे. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक कशाप्रकारे विनोद निर्माण करतो यावर लेखिकेने प्रस्तुत पाठातून प्रकाश टाकला आहे. प्रस्तुत पाठ हा शुभेच्छा या ललित लेखसंग्रहातून घेतला आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, काय घडते ते पाठाच्या आधारे लिहून वाक्य पूर्ण करा. त्यामध्ये अ आहे आदर मनात तुडुंब भरून असल्यास, रिकामी जागा. तर त्या ठिकाणी आपल्याला उत्तर लिहायचं आहे, तो कृतीत सहजासहजी उतरतो. आपल्या मनात जेव्हा आदर तुडुंब भरून असतो तेव्हा तो सहजासहजी आपल्या कृतीतून दिसत असतो. म्हणून उत्तर काय लिहायचं आहे, तो कृतीत सहजासहजी उतरतो. आ हे खूप जवळच्या गहिऱ्या नात्यात शब्दांनी आभार मानल्यास, रिकामी जागा आहे. तर त्या ठिकाणी उत्तर लिहायचं आहे, उभयपक्षी अवघडलेपणा येतो, गहिरेपणा उणावून नुसती औपचारिकता उरते. आपल्या जवळच्या नात्यांनी जर आपले आभार मानल्यास तर आपल्याला ते परकेपणासारखे वाटते. म्हणून त्या ठिकाणी काय म्हटलं आहे की उभयपक्षी अवघडलेपणा येतो, गहिरेपणा उणावून नुसती औपचारिकता उरते. तिसरं वाक्य आहे ई, मित्रमैत्रिणीने आभार मानल्यास, रिकामी जागा. उत्तर लिहायचं आहे, आपल्या पाठीत एक सनसनीत धपाटा मिळतो आणि ज्यादा आगाऊपणा केल्यास तर याद राख अशी धमकीही मिळते. आपल्या सर्वांना याचा अनुभव असेल की मित्रमैत्रिणींनी आपण एकमेकांचे आभार मानल्यास ते आपल्याला अशा पद्धतीने कृती करतात की आपल्याला बोलतात की आभार मानण्याची काहीच गरज नसते, कारण आपली मैत्री ही अतिशय जवळची असते. ई आहे लेखकाच्या मते आ भारनियमन केल्यास, रिकामी जागा. उत्तर लिहायचं आहे, त्या शब्दामधला जिव्हाळा आणि भावनांची ऊब संपून जाणार नाही. अशा प्रकारे प्रश्न पहिला, काय घडते ते पाठाच्या आधारे लिहून आपण वाक्य पूर्ण केली आहेत. प्रश्न दुसरा आहे, पाठातील उदाहरणे शोधा. त्यासाठी प्रश्न दिला आहे, शब्दांशिवाय मानलेले आभार, स्पर्शाने आणि कटाक्षाने या संबंधित आपल्याला उदाहरणे शोधायची आहेत पाठाच्या आधारे. तर उत्तर व्यवस्थित तक्ता करून घ्यायचं आहे. शब्दांशिवाय मानलेले आभार स्पर्शाने बघा कशा प्रकारचे असतात, तर ऑपरेशनच्या गुंगीतून नुकताच बाहेर आलेला रुग्ण डॉक्टरांचे हात घट्ट धरतो. आणि कटाक्षाने यामध्ये आहे, आईच्या आजारपणात खूप मदत करणाऱ्या मित्रमैत्रिणीकडे कृतज्ञतेने टाकलेला कटाक्ष. अशा प्रकारे प्रश्न दुसरा, पाठातील उदाहरणे शोधा, हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा, चूक की बरोबर ते ओळखा. त्यामध्ये अ आहे आभार आणि अभिनंदन या शब्दात माणसं अनेकदा गल्लत करतात.
उत्तर आहे बरोबर, आणि हे बरोबर आहे। आपण सुद्धा कधी कधी आपली सुद्धा गल्लत होते, घोळ होतो की आभार कधी मानायचे आणि अभिनंदन कधी करायचे। आभार कधी मानायचे, तर आपल्याला कोणी जर मदत केली असेल तेव्हा आपण त्याचे आभार मानतो, आणि एखाद्याने चांगली गोष्ट केली असेल, उदाहरण त्याला परीक्षेत चांगले गुण मिळाले, त्याने चांगल्या प्रकारचे सामाजिक कार्य केले, तेव्हा त्याचे आपण अभिनंदन करतो। म्हणून आभार आणि अभिनंदन या शब्दात माणसं अनेकदा गल्लत करतात, हे विधान बरोबर आहे। दुसरं आहे आ, भारतीय संस्कृतीत भावनांचे प्रदर्शन करणे आदर्श मानले जाते। उत्तर आहे चूक, कारण भारतीय संस्कृतीत भावनांचे प्रदर्शन करणे आदर्श मानले जाते का? नाही, म्हणून हे विधान चूक आहे। तिसरं विधान आहे, मनात आदर असेल तर तो कृतीत दिसतो। हे विधान बरोबर आहे, कारण आपल्या मनात जेव्हा आदर असेल तेव्हाच तो कृतीत दिसतो। आपण जर आदर नसेल आणि खोटा आदर दाखवण्याचा प्रयत्न केला तर तो आपल्या कृतीतून दिसत नाही। म्हणून मनात आदर असेल तर तो कृतीत दिसतो, हे विधान अगदी बरोबर आहे। चौथं विधान, आभार मानण्याचा अतिरेक चांगला नव्हे। उत्तर आहे बरोबर, आपल्याला एखाद्याने मदत केली आपण त्याचे आभार मानायचे, परंतु त्या आभार मानण्याचा अतिरेकच करायचा नाही, ते चांगलं असते का? तर नाही, म्हणून हे विधान बरोबर आहे। आभार मानण्याचा अतिरेक चांगला नव्हे, त्यासमोर बरोबर लिहून आपला प्रश्न तिसरा, चूक की बरोबर ते ओळखा, हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण झाला आहे। प्रश्न चौथा, कारणे लिहा, त्यासाठी प्रश्न दिला आहे, आकाशवाणीवरील आभार प्रदर्शनाची कारणे। उत्तर, गाणे कळवले, हवे ते गाणे ऐकवले, पत्राची दखल घेतली, आभाराचे पत्र पाठवले, हे आहेत आकाशवाणीवरील आभार प्रदर्शनाची कारणे। आपले गाणे कळवले, हवे ते गाणे आपल्याला ऐकवले, आपल्या पत्राची दखल घेतली, आभाराचे पत्र पाठवले, हे काय आहेत? आपण असं जेव्हा घडते तेव्हा आकाशवाणीचे आभार मानतो, म्हणून ही आकाशवाणीवरील आभार प्रदर्शनाची कारणे आहेत। प्रश्न पाचवा, पाठातील विनोद निर्माण करणारी वाक्य शोधा। उत्तर, आपण पुढीलप्रमाणे पाठातून विनोद निर्माण करणारी वाक्य शोधून लिहिली आहेत, जसे की साधं घोटभर पेय दिलं तरी हातभर थँक्यू म्हणता, थँक्यू म्हणता येणं हा सुसंस्कृतपणाचा कळेलोट आहे असं काही काळ वाटून गेलं, तू कसली ग माझी थँक्यू, मीच तुझी थँक्यू, त्याला थँक्यू दिलेस का पण, तुला कितीही थँक्यू केलं तरी कमीच, आभार न मानण्याचा मॅनरलेसपणा त्याच्या हाती रुजू होणार नव्हता, जन्मल्या जन्मल्या आईबापांचे आभार मानणारे कार्ड आणि वर गेल्यावर खालून वेळच्या वेळी आपल्याला नीट वर पोचवणाऱ्यांचे आभार कार्ड अजून माझ्या पाहण्यात आलेलं नाही, थँक्स फॉर मॅरिंग हा लग्न केल्याबद्दल मनपूर्वक आभार। अशा प्रकारे हे पाठातील विनोद आहेत। प्रश्न सहावा, खाली दिलेल्या शब्दांसाठी मराठी भाषेतील शब्द लिहा। पहिला शब्द आहे कॅप्शन, कॅप्शन या इंग्रजी शब्दासाठी मराठी शब्द असतो घोषवाक्य। दुसरा शब्द आहे टेन्शन, टेन्शन या शब्दासाठी मराठी शब्द येतो ताणतणाव। तिसरा शब्द आहे आर्किटेक्ट, आर्किटेक्ट या शब्दासाठी मराठी शब्द येतो वास्तुविशारद। आणि चौथा शब्द आहे ऑपरेशन, ऑपरेशन या इंग्रजी शब्दासाठी मराठी शब्द येतो शस्त्रक्रिया। अशा प्रकारे प्रश्न सहावा, खाली दिलेल्या शब्दांसाठी मराठी भाषेतील शब्द शोधून आपण हा प्रश्न पूर्ण केला आहे। प्रश्न सातवा, खाली दिलेल्या शब्दांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा। त्यामध्ये पहिला शब्द आहे सुसंस्कृतपणाचा कडीलोट। उत्तर, शिष्टाचार पाळणे हे सुसंस्कृतपणाचे लक्षण मानले जाते, इंग्रज आपल्यापेक्षा श्रेष्ठच आहेत असे मनोमन मानणारे खूप लोक आहेत, इंग्रज म्हणजे सुसंस्कृतच, ते जे जे करतात ते सर्व सुसंस्कृतपणाचे लक्षणच होय असे या लोकांना वाटते, इंग्रज लोक उठता बसता थँक्यू म्हणतात, म्हणून त्यांचे आंधळे अनुकरण करणारेही सतत थँक्यू म्हणतात, या लोकांच्या मते थँक्यू म्हणणे हा सुसंस्कृतपणाचा अत्युच्च बिंदू होय।
हा सर्व भाव सुसंस्कृतपणाचा कडेलोटच या शब्दातून व्यक्त होतो. दुसरा आहे घाऊक आभार. या शब्दाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहायचा आहे तर उत्तर, सर्व व्यक्तींचे सर्व बाबींसाठी एकदाच एकत्रित आभार मानणे म्हणजे घाऊक आभार मानणे होय. प्रश्न आठवा स्वमत, त्यामध्ये अ आहे आभार मानणे या शिष्टाचाराविषयीचे तुमचे मत लिहा. उत्तर, आपण अनेक कामे पार पाडतो, ही कामे आपण पूर्णांशाने केलेली नसतात, त्या कामांना अनेकांचा हातभार लागलेला असतो, तरी कामाचे श्रेय आपल्याला मिळते, त्याचे फायदेही आपल्याला मिळतात. वास्तविक आपल्या एकट्याचा तो अधिकार नसतो, त्यावर इतरांचाही अधिकार असतो, पण श्रेय व फायदे मात्र आपण एकटेच घेतो, हे अनुचित होय. इतरांच्या सहकार्याशिवाय आपण काहीही करू शकत नाही, म्हणून इतरांच्या सहकार्याबद्दल त्यांच्या मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आभार मानणे हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा प्रकार आहे. लेखिका मंगला गोडबोले म्हणतात, तेही खरेच आहे, आभाराचा अतिरेक चालू आहे, क्षुल्लक कारणासाठी सुद्धा आभार मानले जातात. बऱ्याच वेळा समोरच्या व्यक्तीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याऐवजी आपण स्वतः सुसंस्कृत आहोत असे दाखवण्यासाठी आभार मानले जातात. असे होते तेव्हा आभाराचा मूळ उद्देशच नष्ट होतो, म्हणून आभार मानताना तारतम्य बाळगले पाहिजे. मुख्य म्हणजे अत्यंत प्रामाणिकपणे आभार मानले पाहिजेत. अशा प्रकारे आभार मानणे या शिष्टाचाराविषयीचे आपले मत लिहिता येते. दुसरा प्रश्न आहे, पाठाच्या शीर्षकातून तुम्हाला समजलेला विनोद तुमच्या शब्दात स्पष्ट करा. उत्तर, पाठाचं नाव काय आहे, थोडं आभार नियमन करूया, त्यामध्ये विनोद आहे, आपल्याला कसा समजला? तर उत्तर बघा, भारनियमन म्हणजे विजेच्या पुरवठ्यात केलेली काटकसर. भारनियमन काटकसर हे गोंडस शब्द झाले. वस्तुस्थिती अत्यंत विदारक आहे. मुंबईसारख्या शहरात 24 तास वीज पुरवठा चालू असतो, पण ग्रामीण भागात मात्र 10-10, 15-15 तास वीज पुरवठा बंद असतो. ग्रामीण जनतेला त्यामुळे अनेक हाल अपेष्टांना तोंड द्यावे लागते. शासन या हाल अपेष्टा कमी करीत नाही, मात्र या हाल अपेष्टांना गोंडस नाव देते भारनियमन. उलटी परिस्थिती दुसऱ्या ठिकाणी दिसते. लोक सुसंस्कृतपणाच्या कल्पनेच्या ओझ्याखाली आभार, स्वारी वगैरे शब्दांचा वारेमाप वापर करतात. अत्यंत क्षुल्लक कारणासाठी सुद्धा या शब्दांची उधळमाधळ केली जाते. अनेकदा ही उधळण हास्यास्पद पातळीवर जाऊन पोचते, म्हणून लग्न करणाऱ्या नवऱ्या मुलाचे लग्न केल्याबद्दल आभार मानले जातात. खरे तर आभाराची काटकसर करणे आवश्यक आहे. वीज पुरवठ्यातील अपुरेपणा, आभार इत्यादी शब्दांची उधळण या दोन विपरीत स्थितींचा निर्देश करण्यासाठी आणि आभार मानण्याबाबत लोकांनी विवेक बाळगावा म्हणून भार आभार या शब्दांची कोटी करीत लेखिकांनी आभार नियमन हा शब्द घडवला आणि त्यावरून पाठाचे शीर्षक तयार केले आहे. थोडं आभार नियमन करूया. आमध्ये आभार बी येते आणि भारनियमनसुद्धा येते, म्हणून थोडं आभारनियमन करूया असं आपल्या पाठाचं अतिशय विनोद निर्माण करणारं नाव आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण स्वाध्याय अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत अभ्यासला आहे. उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, दैनंदिन व्यवहारात शब्दांच्या रचनेमुळे निर्माण होणाऱ्या विनोदाची उदाहरणे शोधा व वर्गात त्याचे सादरीकरण करा. या ठिकाणी आपण काही विनोद पाहणार आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन विनोद शोधा, वर्गात त्याचे सादरीकरण करा. विनोदातून एक प्रकारचे हास्य निर्माण होते आणि आपल्याला चांगल्या प्रकारचे ज्ञानसुद्धा मिळते. चला तर आपण काही विनोद बघूया. पहिला जोक, पुण्यात ट्रॅफिक हवालदार गाडी चालवताना फोनवर बोलणाऱ्या माणसाला दंड मागतो, त्यावर तो माणूस खूप सुंदर उत्तर देतो, तुम्हाला मी दंड देणार नाही कारण फोनवर माझी बायको होती आणि मी
आणि तीच बोलत होती, मी फक्त ऐकत होतो. यावर हवालदाराचे डोळे पाणावले, त्यांनी त्याला सोडून दिले. दुसरा विनोद, अमेरिकेतील एक इंजिनियर पुण्यात आप्पा वळवंत चौकात येतो. रस्त्यावर एक पुस्तक पाहून तो चक्कर येऊन बेशुद्ध पडतो. पुस्तकाचे नाव असते 30 दिवसात इंजिनियर बना. तिसरा जोक किंवा विनोद, ते आज ऑफिसला जाऊ शकले नाही कारण आज जोरात पाऊस पडतोय, पण ते आज लोणावळ्याला गेलेत कारण पाऊस जोरात पडतोय. त्यानंतर, डॉक्टरांच्या घरचा संडास बाथरूमचा पाईप खराब झाला. डॉक्टरने प्लंबरला फोन लावला. प्लंबर म्हणाला सकाळी येतो. प्लंबरने सकाळी यायला सांगितल्यावर डॉक्टर पुन्हा तेच म्हणाले, जर मी रात्री रुग्णाला भेटायला जाऊ शकतो तर तुम्ही का येत नाही? मध्यरात्री 3:30 वाजता प्लंबर डोळे चोळत आला. डॉक्टरांनी त्याला ब्लॉक टॉयलेट दाखवले. प्लंबर बाहेर गेला आणि तिथे काही गोळ्या पडलेल्या होत्या. त्याने 2 उचलल्या, टॉयलेटमध्ये ठेवले आणि डॉक्टरांना सांगितले, दर अर्ध्या तासानंतर 1 बादली पाणी टाकत राहा. जर काही फरक पडला नाही तर सकाळी मला पुन्हा एंडोस्कोपीसाठी फोन करा, द्या 2000. आणि शेवटचा विनोद आहे माशेवाला. माशेवाला म्हणतो, साहेब खेकडे घ्या, एकदम ताजे आहेत. बंड्या, दे मग 100 चे. माशेवाला, कशात नेता, पिशवी देऊ का? तेव्हा बंड्या म्हणतो, दोरी दे, हाकलत नेतो घरापर्यंत. अशा प्रकारे आपण काही विनोदाचा या ठिकाणी आस्वाद घेतला आहे. अशाच प्रकारचे विनोद तुम्ही समजून घ्या, जाणून घ्या, हसा आणि त्यातून ज्ञान मिळवा. त्यानंतर आहे भाषाभ्यास. भाषाभ्यासमध्ये अक्षर गणवृत्ते यापूर्वी आपण पाहिली आहेत. आता आपण काही मात्रावृत्तांचा परिचय करून घेऊया. त्यामध्ये एक आहे दिंडी. पहिल्या चरणात 9, दुसऱ्या चरणात 10 मात्रा असतात. तेही 3-2-2-2, 3-3-2-2 असे मात्रागणांचे गट पडतात. दिंडी हे मराठीतील जुने वृत्त आहे. उदाहरण, घोष होता ज्ञानबा तुकाराम, राऊळाची ही वाट सखाराम, करी भक्ती चित्तात नृत्य लिला, पहा दिंडी चालली पंढरीला. शेवटची ओळ बघा, पहा पहाचं पचं 1, हाचं 2, दिंडी 2-2, दिंडीचं दिन याचं 2 आणि डी याचे 2, चालली या शब्दामध्ये चाचं 2, लचं 1 आणि लीचे 2, पंढरीला या शब्दामध्ये पचे 2, ढचा 1, रीचे 2 आणि लाचे 2. पहा दिंडी यामध्ये बरोबर 9 आणि चालली पंढरीला यामध्ये 10. अशा प्रकारे ह्या मात्रा असतात. दुसरा आहे आर्या. आर्या हे देखील जुने वृत्त आहे. मोरोपंताच्या आर्या प्रसिद्ध आहेत. आर्या वृत्तात 30 मात्रा असून 12-18 असे गट पडतात. उदाहरण, सुश्लोक वामनाचा, अभंगवाणी प्रसिद्ध तुकयाची, ओवी ज्ञानेशाची किंवा आर्या मयूरपंताची. यामध्ये ओवी या शब्दासाठी, ओवी हा शब्द आहे, ओ याला 2 मात्रा, वी याला 2 मात्रा, ज्ञानेशाची या शब्दासाठी, ज्ञा यासाठी 2 मात्रा, ने यासाठी 2 मात्रा, शा यासाठी 2 मात्रा आणि ची यासाठी 2 मात्रा. यामध्ये 12 मात्रा होतात ह्या. किंवा यासाठी, की यासाठी 2 मात्रा, वा यासाठी 2 मात्रा, आर्या आसाठी 2 मात्रा, र्या यासाठी 2 मात्रा, म यासाठी 1 मात्रा, यू यासाठी 2 मात्रा, र यासाठी 1 मात्रा, प यासाठी 2 मात्रा, ता यासाठी 2 मात्रा, ची यासाठी 2 मात्रा, एकूण 18 मात्रा. अशा प्रकारे 12 आणि 18 अशा ह्या मात्रा असतात. 4 चरण असतील तर पहिल्या आणि तिसऱ्या चरणात 12 मात्रा आणि दुसऱ्या आणि चौथ्या चरणात 18 मात्रा असतात. अशा प्रकारे आपण भाषाभ्यास यामध्ये दिलेले व्याकरण या ठिकाणी पाहिले आहे. आणि त्याचबरोबर थोडं भार नियमन करूया. या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय, उपक्रम आणि व्याकरण याचा अभ्यास पूर्ण झाला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, सु उपसर्ग असलेले 4 शब्द लिहा.
म्हणजेच कशी लिहायची आहे, तर ज्या शब्दाला पहिले सु हा शब्द लागतो, उदाहरण सांगते सुशील, शील या शब्दाला सु लागला आणि तो शब्द सुशील तयार झाला, असे तुम्ही चार शब्द लिहायचे आहे, त्याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये आठवणीने लिहून पाठवायचे आहे। आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा, या पाठाचे 2 ते 3 वेळा लक्षपूर्वक वाचन करा। अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संदर्भात परीक्षा संदर्भात व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राइब करा। आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, काही समस्या असेल काही अडचण असेल तर कमेंट करा, शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद।